नमस्कार, शंखनाद न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या. 9 ते 11 ऑगस्ट दरम्यान भाजपा संवाद यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण राज्य ढवळून काढणार असल्याची घोषणा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. संवाद यात्रेदरम्यान राज्यातील मंडळ स्तरावरील 750 ठिकाणी भाजपाचे अधिवेशन होईल व राज्यात पुन्हा महायुतीचेच सरकार येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी नागपूर जिल्ह्याकरता आणि माननीय अजितदादा यांनी 1200 कोटी रुपयाचा वर विकास निधी दिला आहे, जो या जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या शेतकरी, शेतमजूर, रस्ते आणि बांधण रस्ते असतील, शेतकऱ्यांचे गावात जाण्याचे रस्ते असतील, पर्यटनस्थळाचा विकास असेल, तीर्थस्थळाचा, यात्रास्थळाचा विकास असेल, अशा जवळपास जिल्हा परिषदेकडील दवाखाने असतील, PSC सेंटर्स आहे, आरोग्य, पर्यावरण, वन आणि जवळपास 75 डिपार्टमेंटच्या माध्यमातून, 75 खाते प्रमुखाच्या माध्यमातून हा विकास होणार आहे आणि कधी काळामध्ये 220 कोटी रुपये नागपूर जिल्ह्याला मिळायचे, पण आता 1200 कोटी रुपये नागपूर जिल्ह्याच्या विकासाकरता मिळालेले आहे. मी माननीय नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचे जिल्ह्याच्या संपूर्ण जनतेच्या वतीने आभार मानतो. त्यांच्या नावाने मेळावे पक्षाने घेतले, मोठ्या प्रमाणावर महिला बालकल्याणचे मेळावे पक्षाच्या नावाने घेतले, सरकारचा पैसा खर्च केला, जिल्हा परिषदेचा सामान्य फंडाचा पैसा खर्च केला, जनतेचा पैसा खर्च करून पार्टीचे मेळावे घेण्यापेक्षा देवेंद्रजी उद्या PSCचं उद्घाटन करतात आहे. त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका, आशा सेविकांना त्या ठिकाणी तंत्रज्ञान उपलब्ध करण्याकरता लॅपटॉपचं वगैरे वितरण करतात आहे. उद्या देवेंद्रजी या जिल्ह्यामध्ये 13 तालुक्यामध्ये 13 कामगार केंद्र उघडतात आहे. ते कामगारांना जो लाभ मिळतो, 27 योजना मिळतात संघटित आणि असंघटित कामगारांना, त्या तालुक्याचं केंद्रातून मिळणार इतका मोठा निर्णय झाला आहे. यानंतर जिल्ह्यातल्या कुठल्याही कामगारांना जिल्हा स्तराव याची गरज नाही, तालुका स्तरावरच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तालुका कामगार केंद्र तयार होत आहे. हाही एक अभिनंदन करण्याचा मोठा विषय आहे. बावनकुळे म्हणाले, भाजपाचे 69 संघटनात्मक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हास्तरीय अधिवेशनासाठी महाराष्ट्रातील 36 नेते मुक्कामी जात आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नागपूर महानगर, नागपूर ग्रामीण व अमरावती येथे मी स्वतः, भंडारा व वर्धा येथे अधिवेशनात सहभागी होणार आहे. या माध्यमातून राज्यातील महायुती सरकार व केंद्रातील मोदी सरकारच्या योजनांची माहिती आम्ही समाजातील अखेरच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी संवाद यात्रा करत आहोत. कॅमेरामॅन सचिन सह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर. क्या हुआ बहू? माँ, पाइल्स की बहुत तकलीफ हो रही है. तो तुम गुदरोग सर्जन के पास क्यों नहीं गई? देखो, जैसे हार्ट के लिए हार्ट स्पेशलिस्ट, ब्रेन के लिए ब्रेन स्पेशलिस्ट, तो पाइल्स के लिए पाइल्स स्पेशलिस्ट क्यों नहीं? स्त्री हो या पुरुष, टॉयलेट में तकलीफ केवल पाइल्स ही नहीं, और भी कई प्रकार के गुदरोग तथा कैंसर भी हो सकता है. इसीलिए इसकी प्रत्यक्ष जांच जरूरी है. ठीक है माँ, पर जांच के लिए हम जाएंगे कहाँ? वही काले आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल में. लेकिन माँ, प्रेगनेंसी में पाइल्स की दवाइयाँ? प्रेगनेंसी में आयुर्वेदिक दवाइयाँ सुरक्षित होती है. जनहित में जारी काले आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल, औषधि चिकित्सा तथा सर्जरी ट्रीटमेंट उपलब्ध. हमारा पता उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के पास, नागपुर. अधिक जानकारी के लिए वेबसाइट पर जाएं kalepileshospital.com.